नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चीज पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे गव्हाचं पीठ घेतलेले, ह्याच्या जागी तुम्ही मैद्याचं पीठ घेतलं तरी चालू शकतं। खूप साऱ्या रेसिपीमध्ये मी पराठ्यांचे दाखवलेले आहे की गव्हाचं पीठ कसं मळायचं, मैदा कसा मळायचा। ते एकदम आपण पातळ लाटून घेऊया। एवढ्या पद्धतीत बघा पातळ लाटून घेतलेली आहे। लहान मोठी तुम्ही आकाराने केली तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपण चीज टाकून घेऊया। तर चीज बघा याला आपण किसून टाकायचं असं। तुम्हाला जेवढं टाकायचं आहे तेवढ्या प्रमाणात टाकायचं, कमी जास्त। एवढं चीज टाकलेलं आहे बघा, त्याला असं मध्ये करायचं। ह्याच्यावर जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर टाकायचं, नाहीतर हा थोडासा बघा हा मॅगी मसाला, मी ह्याची रेसिपी पण टाकलेली आहे। तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर थोडीशी मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। आता हे साईडनं पहिलं ह्या साईडून आपल्याला असं करून घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीने मध्ये, आणि असं हे दाबून घ्यायचं। मग हे इथे आणि हे साईडचं इथे। आता ह्याला आपण लाटून घेऊया। खालीवर पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पहिलं लाटून घ्यायचं बघा, हे असं असं, म्हणजे चौकोन होईल। गोल केला तरी चालेल। तुम्हाला जर गोल पराठ्याची रेसिपी जर बघायची असेल ना चीजची, तर मी ह्याच्या खाली लिंक देते। दोन्ही साईडनं असं करायचं बघा, किती मस्त असं वरपर्यंत सगळीकडे पसरले चीज। आणि जास्त पण जाड नाही, जास्त पण पातळ नाही। आता आपण भाजून घेऊया। तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं बटर लावून घेऊया आणि गॅस एकदम बारीक केला आहे। तवा गरम झाला की आता ह्याच्यावर आपण ही पराठा टाकून घेऊया आणि वरनं पण असं थोडंसं बटर लावून घ्यायचं। भाजलं की आपोआप वितळते आणि मीडियम गॅस करायचा। आता मी बारीक केला तर मीडियम केला आहे गॅस, आणि मीडियम गॅसवर चांगलं भाजून देऊया आपण। बघा असं फुगायला लागतो, पलटी करून घेऊया आपण आणि एकदम मीडियम गॅसवर भाजायचा, असा खरपूस भाजून घ्यायचा। साईडनं बी थोडं थोडंसं असं बटर टाकायचं, असं दाबून दाबून भाजून घ्यायचा। मस्त असं होतं बघा। बघा असा खरपूस भाजायचा, छान भाजला जातो, चवीला छान लागतो। बटर जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही तूप जरी लावलं तरी चालेल। बघा कसा फुगतोय मस्त एकदम असा। बघा अशा पद्धतीत घ्यायचा। बघा किती मस्त असा फुगलाय बघा। बघा किती छान असं झालेलं। अशा पद्धतीने मी आता सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।